अनंत टी देई रिफ्रेश हमी। घाटात ठेकेदाराकडून कामात प्रगती झाली नाही तरी पुन्हा त्याच ठेकेदाराला काम का, असा सवाल शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी उपस्थित केलाय। काय म्हणालेत रावराणे पाहूया। त्याची प्रोग्रेस नाही झाली, त्याने काम नाही केलं हे तुम्ही सांगता। हो ऐका, हो तुम्ही आता काय म्हणाले, त्यांनी पुढे काम केलं म्हणून त्यांचं पेमेंट थांबवलं बोलत ना आता, मग त्याला दुसरं काम कशाला दिलं तुम्ही, पुढचं काम कशाला दिलं तुम्ही? म्हणजे एकदा तुम्हाला अनुभव आला परत दुसरीकडे परत तुम्ही तेच खड्डे खड्डा, म्हणजे आमच्या लोकांना त्रास द्यायचा ठरवलाय का तुम्ही? मग जे माइलस्टोन अचीव करायला पाहिजे ना, त्यांच्या कॉन्ट्रॅक्टनुसार ते करताय। तुमच्या फायद्यासाठी तुम्ही आमच्या सगळ्या लोकांना हे करताय तुम्ही। जास्त आमचं एकच साहेब, तुम्ही आम्हाला बाकी काय सांगू नका, जानेवारी वगैरे काय संबंध नाही, तुम्ही एक लक्षात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।